हॅलो डिअर स्टुडंट, वेलकम बॅक टू माय चॅनल फन लर्निंग विथ वनश्री. तर आज आपण बघूया 4th स्टँडर्डचे इंग्लिश अँड चॅप्टर नेम इज द अगली डकलिंग. अगली म्हणजे काय? कुरूप, जे दिसायला इतकं सुंदर नसणे. तर अगलीचं अपोजिट वर्ड आहे स्टुडंट ब्युटिफुल. सो ही स्टोरी दिलेली आहे. सो आज आपण ही स्टोरी बघूया. मदर डक वॉज रिअली प्राऊड ऑफ हर 6 न्यू डकलिंग्स. मदर डक जी आहे तिला खूप जास्त काय आहे, प्राऊड फिलिंग आहे तिच्या 6 नवीन डकलिंग्सवरती. डकलिंग्स काय म्हणजे काय? जे डकचे छोटे बेबीज असतात त्याला काय म्हटलं जाते? डकलिंग्स. तर तिला खूप जास्त काय आहे, प्राऊड आहे. का प्राऊड आहे ते आपण बघूया. दे वर सॉफ्ट, फ्लफी अँड येलो, सच फाईन लिटिल डकलिंग्स. तर ते कसे आहेत दिसायला? खूप जास्त सॉफ्ट, फ्लफी आणि येल्लो, त्यांचा रंग कसा आहे? येल्लो. बट द 7th वन वॉज व्हेरी डिफरंट. बट 7th वन म्हणजे 7वा जो एक डकलिंग आहे तो या 6th डकलिंगपेक्षा म्हणजे या 6 डकलिंग्सपेक्षा काय आहे? जरा डिफरंट आहे. इट वॉज बिगर अँड इट्स फेदर्स वर ग्रे अँड शॅगी. तो कम्पॅरेटिव्हली या 6 डकलिंग्सपेक्षा थोडासा काय आहे? आकाराने मोठा आहे, साईजने मोठा आहे. त्याचे जे फेदर्स आहेत ते ग्रे आणि शॅगी आहे, म्हणजे ग्रे कलर आहे, काळसर कलर आहे थोडासा. आणि शॅगी म्हणजे ज्याच्यावरती खूप जास्त केसं असतात, खूप जास्त त्याला पिसं आहेत, अशा पद्धतीचा तो आहे. आणि तो दिसायला कसा आहे? लुक्ड सो अगली, म्हणजे तो दिसायला थोडाफार कसा आहे? अगली आहे, कुरूप आहे, म्हणजे कम्पॅरेटिव्हली या 6 डकलिंग्सपेक्षा. ऑल द सेम मदर डक थॉट इट्स माय बेबी डकलिंग्स. जी मदर डक आहे ती काय विचार करते की हे सगळे माझे आहेत आणि माझे असल्यामुळे ते माझ्यासाठी काय आहेत? सेम आहेत. कुणीही जास्त सुंदर नाही किंवा कुणीही जास्त कुरूप नाही, कारण आईला काय असतात? सगळी मुलंही प्रिय असतात. शी लव्ड इट डिअरली. बट द अदर 6 ब्रदर्स अँड सिस्टर डिंट लाईक द अगली डकलिंग्स. त्याची जी मदर डक आहे ती काय करते? खूप जास्त प्रेम करते त्याच्यावर सुद्धा. पण त्याचे जे भावंड आहेत, जे 6 अदर डकलिंग्स आहेत, म्हणजे ब्रदर और सिस्टर्स, ते काय करतात? त्याला तितकं प्रेम करत नाही. का? तर तो दिसायला जरा त्यांच्यापेक्षा वेगळा आहे. वेन इट वॅडल टुवर्ड्स देम वेन इट वॅडल्ड टुवर्ड्स देम दे टर्न देअर बॅक अँड रॅन अवे. वॅडल्ड म्हणजे काय? जो तुम्ही बघितलं असेल बदक कसं चालतो, असं डुलत डुलत चालत असतो थोडंसं. तर जेव्हा तो त्यांच्याकडे चालत जायचा तर ते काय करायचे? ऑटोमॅटिकली स्वतःची पाठ वळवून टाकायचे, म्हणजे त्याच्याबरोबर खेळायचे नाहीत. ते त्याला वेगळं ठेवायचे नेहमी. आणि म्हणून या गोष्टीचं त्याला खूप जास्त काय व्हायचं? वाईट वाटायचं. तो जेव्हा पण त्यांच्याकडे जायचा, वॅडल्ड म्हणजे चालत चालत जाणे, डुलत डुलत चालत चालत जाणे, तो जेव्हा पण त्यांच्याकडे जायचा तर त्याला बघून ते लोक पळून जायचे. द लिटिल डकलिंग्स वूड गो फॉर अ स्विम एव्हरी डे टू अ लेक नियर बाय. द अगली डकलिंग्स वॉन्टेड टू जॉईन द अदर्स बट दे डिंट वॉन्ट हिम. बघा, जो द लिटिल डकलिंग्स आहे, जो थोडासा अगली आहे, तो नेहमी रोज काय करायचा? स्विमिंग करायला जायचा. बट तिथे काय व्हायचं? त्याला नेहमी असं वाटायचं की तो त्याच्या भावंडांबरोबर काय व्हायला पाहिजे? मिक्सअप व्हायला पाहिजे, त्यांच्याबरोबर खेळायला पाहिजे. बट जे त्याचे अदर भावंड होते त्यांना तो नको होता. म्हणून ते त्याला कधीही आपल्या ग्रुपमध्ये किंवा आपल्या टीममध्ये कधीही घ्यायचे नाही. तर तो लेकवरती, जवळपासचं जो लेक असायचं त्या लेकवरती काय करायचा? स्वतःच एकटा स्विमिंग करायला जायचा. दे ऑलवेज स्वॅम अवे फ्रॉम हिम. ते जे लोक होते ते काय करायचे? नेहमी त्याच्यापासून दूर पळून जायचे. ही वॉज लेफ्ट ऑल अलोन. आणि त्याला नेहमी एकटं सोडून द्यायचे. द अगली डकलिंग स्वॅम बेटर दॅन द अदर डकलिंग्स विच डिड नॉट प्लीज देम ॲट ऑल. हा जो अगली डकलिंग होता तो कम्पॅरेटिव्हली इतर डकलिंग्सपेक्षा खूप जास्त चांगल्या पद्धतीने स्विमिंग करू शकत होता. आणि हीच गोष्ट त्यांना अजिबात आवडायची नाही. प्लीज देम ॲट ऑल म्हणजे त्यांना ती गोष्ट आवडायची नाही. दे टीज्ड हिम अबाउट हिज अगलीनेस. तर ते काय करायचे? त्याला एकाच गोष्टीवरून चिडवायचे. त्याच्यामध्ये जी क्वालिटी आहे, त्याला इतकं सुंदर स्विमिंग करता येतं, त्याच्याकडे त्याला प्रेज न करता ते त्याला काय काय ऑलवेज दे टीज्ड हिम. त्यांना ते नेहमी चिडवायचे. कशावरून? काय की तो काय आहे? अगली आहे म्हणून. हिज ओनली फ्रेंड वॉज हिज मदर. तर त्याचं कोणीच मित्र नव्हतं, फक्त त्याची एकच मित्र होते, ती होती त्याची स्वतःची आई. Other ducks told his mother, all your ducklings are smart, but this big fellow looks so different.
हे जे त्याचे जे भावंड होते 6 ते नेहमी त्याच्या आईला काय म्हणायचे की तुझे 6 जे डकलिंग्स आहेत ते किती स्मार्ट आहेत, किती सुंदर दिसतात. बट हा जो 7वा आहे हा असा का दिसतो, हा का इतका डिफरंट आहे, वाय इज ही सो अगली, हा का इतका कुरूप दिसतो. हिज मदर ओनली सेड ही इज माइन अँड आय लव्ह हिम टू. आणि त्याची आई नेहमी म्हणायची की तो माझा आहे आणि मी त्याच्यावर सुद्धा खूप जास्त प्रेम करते. At last, feeling very lonely and sad, the ugly little duckling decided to leave the lake. नेहमी त्याला वेगळं ठेवणं, त्याच्याबरोबर वाईट वागणं, त्यामुळे त्याला लोनली फील व्हायला लागलं होतं. तो एकटा फील करत होता स्वतःला आणि नेहमी तो काय असायचा, सॅड असायचा. आणि वन डे ही डिसाइडेड की ही विल लीव द लेक. तो काय त्याने विचार केलं की तो एक दिवस काय करेल, हे लेक तो सोडून जाणार. ही मेड हिज वे टू द रिव्हर्स एज अँड स्वॅम अवे विथ द रिव्हर. आणि तो रिव्हर्सच्या एजमध्ये म्हणजे नदीच्या काठाशी गेला आणि त्याला जिथे वाट मिळेल तो स्वॅम करत गेला, म्हणजे तिथून तो पोहत गेला पुढे, जिथे नदी घेऊन जाईल तिथे. बघा मुलांनो, पिक्चरमध्ये पण तुम्हाला दिसत आहेत हे 6 डकलिंग्सपेक्षा तो थोडा वेगळा दिसतोय, म्हणून ते त्याला कधीही पसंत करत नव्हते. Wherever the poor ducklings tried to seek shelter, he found that he was always ridiculed by others. आता ridiculed म्हणजे काय, थट्टा करणे. तो आता आपण बघितलं होतं की तो घर सोडून निघून आलेला होता आणि जिथे पण तो जायचा तिथे तो स्वतःसाठी शेल्टर म्हणजे काय, निवारा शोधायचा, घर शोधायचा, पण त्याला कोणीही जवळ घेत नव्हतं. त्याला नेहमी लोक त्याची काय करायचे, थट्टा करायचे, कारण तो वेगळा दिसायचा. स्मॉलर बर्ड्स, ॲनिमल्स, इवन ह्युमन बीइंग्स पोक्ड फन ॲट हिम. स्मॉलर बर्ड्स असतील किंवा ॲनिमल्स असतील किंवा माणसं असतील सुद्धा त्याची काय करायचे, त्याला चिडवायचे. ही बिकेम लोनलियर अँड मोर मिझरेबल. त्याची जी लाईफ होती ना, मिझरेबल झाली होती, म्हणजे खूप जास्त दयनीय झाली होती, कारण कोणीही त्याला जवळ घेत नव्हतं. सगळेजण त्याची थट्टा करायचे. एव्हरीवन वॉज टीझिंग हिम. सगळेजण त्याला चिडवत असायचे, त्यामुळे त्याला फार जास्त सॅड फील व्हायचं. बाय अँड बाय ही ग्रू बिगर अँड स्ट्रॉंगर. हळूहळू तो काय होत गेला, मोठा होत गेला आणि तसा तो स्ट्रॉंगर बनत गेला. बट वेनेवर ही लुक्ड ॲट हिज ओन रिफ्लेक्शन ही थॉट आय लुक सो अगली. आता तो डक असल्यामुळे तो नेहमी पाण्यातच राहणार आणि जेव्हा पण तो स्वतःचं रिफ्लेक्शन वॉटरमध्ये बघायचं तेव्हा त्याला स्वतःपासूनच चिड यायची की मी असा का दिसतो, कारण तो स्वतःलाच पसंत करत नव्हता आता. सो ही थॉट आय लुक सो अगली. ही वॉज अफ्रेड टू लुक ॲट हिज ओन रिफ्लेक्शन. आणि त्याला स्वतःलाच पाण्यामध्ये बघायला काय वाटायची, भीती वाटायची. तो स्वतःलाच बघत नव्हता. ही हीड हिमसेल्फ इफ ही सॉ एनीवन कमिंग. आणि जर त्याला असं दिसलं की पाण्यातून कोणीतरी येत आहे आपल्याकडे किंवा कोणीतरी येत आहे आपल्याकडे, तर तो स्वतःला काय करायचं, लपवून घ्यायचं. पण तो त्यांच्यासमोर जायचा नाही, कारण त्याच्यामधला जो कॉन्फिडन्स होता स्टुडंट तो पूर्णपणे निघून गेला होता. तो सारखा त्याला तशा पद्धतीचं बिहेवियर मिळालं होतं की लोक त्याची थट्टा करतात, त्यामुळे तो स्वतःच्याच बॉडीला पसंत करत नव्हता, स्वतःच्या शरीरावर तो प्रेम करत नव्हता. वन डे when he was hiding among the reeds, he saw a flock of graceful white swans swim past. काय सांगितलेलं आहे की एक दिवशी काय झालेलं आहे की when he was hiding among the reeds, म्हणजे तो एक दिवस त्यांनी बघितलं की तो स्वतःलाच लपवत होता. स्वतःला का लपवत होता, among the reeds म्हणजे स्वतःलाच तिथून लपवणे. When he was hiding among the reeds, he saw a flock of graceful. त्याला जेव्हा दिसलं की कोणीतरी त्याच्याकडे येत आहे तर तो स्वतःला लपवण्याचा प्रयत्न करत होता आणि तो बघत होता की तिथे व्हाईट स्वॅन्स म्हणजे पांढऱ्या रंगाचे स्वॅन्स आहेत, ते काय करत आहेत, पोहत येत आहेत. दे वर द मोस्ट ब्युटिफुल बर्ड्स ही हॅड एव्हर सीन. आणि तो म्हणतोय की याच्या आधी त्याने इतके सुंदर बर्ड्स कधीही बघितलेले नव्हते. हाऊ वंडरफुल टू बी लाईक देम. म्हणजे किती छान आहे त्यांच्यासारखं असणं. तो दुसऱ्यांचं कौतुक करायचं, पण स्वतःला तो खूप जास्त हीन भावनेने बघायचा. ही सेड टू हिमसेल्फ. तो स्वतःशीच बडबड करत होता. देन केम विंटर विथ कोल्ड विंड्स अँड स्नो. विदाऊट एनी शेल्टर द पुअर डकलिंग वॉज फ्रोझन इन द स्नो. आत्तापर्यंत आपण बघितलं की त्याला कुठेही शेल्टर मिळालं नाही, कारण लोक त्याच्यावर काय करायचे, थट्टा करायचे. कोणी त्याला
जवळ घेतच नव्हता. त्यामुळे त्याला काय झालं होतं, शेल्टरच भेटलेला नव्हतं, त्याला राहायसाठी घरच नव्हतं. आणि जेव्हा विंटर आले तेव्हा विंटरमुळे थंड वारा आणि स्नोमुळे तो काय झाला होता, पूर्णपणे फ्रीज झालेला होता. अ काइंड मॅन सॉ हिम, एका दयाळू माणसाने हे बघितलं आणि ही ब्रोक द स्नो अँड सेव्ड द डकलिंग. त्याने त्याच्या अंगावरती जे स्नोची कव्हरअप झालेलं होतं त्या कव्हरला तोडलं आणि त्याला त्याच्यातून बाहेर काढलं आणि त्याला ते वाचवलं. सून इट वॉज स्प्रिंग. द डकलिंग हॅड नाव गेन्ड अ लॉट ऑफ स्ट्रेंथ. आणि लवकरच काय आलं, स्प्रिंग सीझन आलं आणि त्या स्प्रिंग सीझनमध्ये त्याने स्वतःमध्ये पॉवर कलेक्ट केली, त्याने स्ट्रेंथ आपली वाढवली आणि तो खूप जास्त स्ट्रेंथ वाढवली आणि त्याने स्वतःचं परत रस्ता शोधला. परत तो तिथून निघून गेला दूर कुठेतरी. वन फाईन मॉर्निंग वेन ही फ्लॅप्ड हिज विंग्स अगेन्स्ट हिज साईड्स ही रोज हाय इन टू द एअर. एक दिवशी तो त्याचे जे विंग्स होते तो फ्लॅप्ड करणे म्हणजे काय, तो फडफडवणे. जे पक्षी असतात ते बघितले असेल तुम्ही की त्यांचे पंख फडफडवले तर ते काय करतात, वरती उडत असतात. तर जेव्हा त्याने पंखांची फडफड केली तेव्हा तो काय झालेला होता, हिज विंग्स अगेन्स्ट हिज साईड्स ही रोज हाय इन टू द एअर. तो आकाशात थोडाफार उडू लागला होता. ही फ्ल्यू ऑन अँड ऑन टिल ही फाउंड हिमसेल्फ इन अ ब्युटिफुल फ्रॅग्रंट गार्डन. तो जोपर्यंत उडत राहिला तोपर्यंत त्याला एक सुंदर अशा गार्डनमध्ये तो पोचत नाही, जिथे खूप जास्त सुगंध आहे, फुलं आहेत, अशा गार्डनमध्ये पोचत नाही तोपर्यंत तो काय होत होता, उडत होता. फ्रॉम अ थिकेट क्लोज बाय. आणि एका गर्द जंगलामध्ये तो जाऊन पोचला, जिथे सगळीकडे काय आहेत, फुलं आहेत. केम 3. क्लोज बाय केम 3 ब्युटिफुल व्हाईट स्वॅन्स rustling their feathers and gliding lightly over the smooth water. आणि त्याने बघितलं की तिथे जे 3 व्हाईट स्वॅन्स आहेत ते काय करत आहेत, पंखांची खळखळाट करत ते तिथे काय करत आहेत, तरंगत आहे पाण्यामध्ये. द डकलिंग आता तुम्ही पिक्चरमध्ये पण तुम्हाला दिसत असेल. The duckling remembered the lovely birds. He was afraid to meet them, but he felt a strange longing to be with them. त्याला तेव्हा आठवलं की तो काही दिवसापूर्वी तो काय करत होता, जेव्हा त्याला असे व्हाईट ब्युटिफुल स्वॅन्स दिसले तेव्हा तो त्यांच्यापासून लपण्याचा प्रयत्न करत होता, हे त्याला आठवलं. He felt a strange longing to be with them. He made up his mind to approach them. आणि तो हे विचार करत होता आणि तेव्हाच त्याने स्वतःचं माइंड बनवलं की नाही, मी अप्रोच करेन म्हणजे काय, मी स्वतः त्यांच्याकडे जाणार आणि स्वतः जाऊन बोलणार, मी आता स्वतःला लपवणार नाही. He made up his mind to approach them, no matter how badly they treated him later on. सो ही मेड अप हिज माइंड. त्याने स्वतःचं माइंड बनवलं आणि त्याने विचार केलं की जरी ते मला कसेही ट्रीट करतील तरी पण मी त्यांच्याकडे जाणार आणि त्यांच्याशी बोलणार. ही स्वॅम टुवर्ड्स द ब्युटिफुल बर्ड्स अँड बोड हिज हेड डाऊन टू द सरफेस ऑफ वॉटर. तो त्यांच्याकडे गेला स्विमिंग करत आणि त्याने त्याची जी मान होती ती पाण्यामध्ये घातलेली होती आणि तो खूप चांगला पाण्याच्या सरफेसवरती काय करत होता, स्विमिंग करत होता. what did he see in clear stream below? His own image. आणि त्याने जेव्हा त्याची मान खाली होती तेव्हा त्याने खाली बघितलं की त्याने त्याची स्वतःची क्लिअर स्ट्रीम इमेज बघितली इतक्या दिवसानंतर, जी त्याला आश्चर्य करणारी होती. नो लॉंगर अ डार्क ग्रे अगली बर्ड बट अ ग्रेसफुल अँड ब्युटिफुल स्वॅन. त्याची जी जुनी ओळख होती, त्याचे जे पंख होते, जे शॅगी होते, अगली होते, ग्रे होते, ते सगळे आता निघून गेलेले होते आणि तो आता कशामध्ये कन्वर्ट झाला होता, ग्रेसफुल अँड ब्युटिफुल स्वॅनमध्ये. द अदर स्वॅन स्वॅम राऊंड द न्यू कमर अँड वेलकम्ड हिम. तिथे जे व्हाईट स्वॅन्स होते ते त्याच्या अराऊंड फिरायला लागले. अराऊंड फिरून त्याला काय करायला लागले, वेलकम करायला लागले, कारण तो तिथे नवीन होता. The bird that had lived a miserable life as an ugly duckling was a swan after all. असा बर्ड की ज्याने त्याची पूर्ण लाईफ इतक्या खराब परिस्थितीमध्ये काढलेली होती, तो आता कशामध्ये कन्वर्ट झाला होता, स्वॅनमध्ये कन्वर्ट झाला होता. तो स्वॅनमध्ये टर्न झालेला होता आणि तो इतका सुंदर दिसत होता. ही कर्व्ड हिज स्लेंडर नेक अँड क्राईड जॉयफुली फ्रॉम द डेप्थ. त्याने त्याची उंच अशी मान काय केली, त्याने त्याची जी उंच मान होती, जी कर्व्ड झालेली मान होती ती वरती काढली आणि तो रडायला लागला.
पण हे त्याचे आनंदाश्रू होते की तो एवढे दिवस तो इतक्या दुःखात होता आणि आज त्याला खूप जास्त आनंद झाला होता. जॉय म्हणजे काय? आनंद. फ्रॉम द डेप्थ ऑफ हिज हार्ट, तो मनापासून रडत होता. आय नेवर ड्रीम्ड ऑफ सच हॅपीनेस ॲज दिस वाईल आय वॉज ॲन अगली डकलिंग. तो म्हणतोय की मी कधीही आय नेवर ड्रीम्ड ऑफ सच हॅपीनेस, म्हणजे मी असं कधी स्वप्नही बघितलं नव्हतं की मी इतका आनंदी असेल आणि मी इतका सुंदर दिसेल. मी काय होतो? एक अगली डकलिंग होतो. सो स्टुडंट, ही होती स्टोरी, सिम्पल अशी. आय होप तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.